मित्रमैत्रिणींनो, आपली खाऊ गल्ली या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण तांदळाच्या पिठापासून पापड करत आहोत। त्यासाठी मी 2 वाट्या इतकं तांदळाचं पीठ घेतलंय। हे मी पीठ विकत आणलेलं आहे, तुम्ही तांदूळ दळून सुद्धा आणू शकता। 3 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्यात, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलंय, त्याच्याऐवजी तुम्ही लाल सुक्या मिरच्या बारीक करून घेऊ शकता। चवीनुसार मीठ घेतलंय, 1 ते सव्वा चमचा आहे। अर्धा चमचा जिरं मी बारीक कुटून घेतले, खूप पावडर नको आपल्याला, जाडसर हवे। अर्धा चमचा पांढरे तीळ हवेत आणि अर्धा चमचा आपण पापड खार घेतलेला आहे। चला तर मग करूया तांदळाचे पापड। सगळ्यात आधी आपल्याला तांदळाच्या पिठाची उकड काढायची आहे। मी 2 वाट्या पीठ घेतले, याच 2 वाट्या पीठ घेतले, ह्याच 3 वाट्या पाणी मी घेते। आपण 2 वाट्या पिठाला 3 वाट्या पाणी घेतले, त्याच्यात आता आपण पापड खार घालतोय। हा अर्धा चमचा इतका पापड खार आहे। सव्वा चमचा इतकं मीठ मी घालतेय। आता याला आपण एक उकळी येऊन देऊया। पाण्याला उकळी आलेली आहे। आता आपण गॅस एकदम बारीक करायचा आणि हे जे तांदळाचं पीठ आहे हे सगळं ह्याच्यावर घालून द्यायचं। 2-3 ठिकाणी अशा टोचा मारून घ्यायच्या आणि ह्याच्यावर 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं। 1 मिनिटानंतर झाकण काढून घेऊया आपण। आता हे पीठ चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं। पीठ मिक्स केल्यानंतर परत आपण 1 मिनिट झाकण ठेवूया। 1 मिनिटानंतर झाकण काढून घेऊया आपण। आता हे पीठ आपण एका मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेऊया। हे पीठ आता आपल्याला मळून घ्यायचे, पण हे अजून खूप गरम आहे, म्हणून आपण पेला किंवा फुलपात्र किंवा मॅशरच्या साहाय्याने असं थोडंसं मळून घेऊया। थोडं थंड झालं किंवा आपण हाताने मळून घ्यायचं। पीठ आता बऱ्यापैकी थंड झालंय, मी थोडंसं पेल्याने मळून घेतलंय, पण आता हाताने मळणार आहे। त्यासाठी आपला हात थोडासा असा ओला करून घ्यायचा पाण्यात बुडवून आणि चांगलं पीठ असं भाकरीचं पीठ मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं। पीठ मळणंच खूप महत्त्वाचं आहे। पीठ जितकं जास्त चांगलं मळलं जाईल तितके पापड चांगले येतील। 2-3 मिनिट पीठ चांगलं मळून घेतलंय मी। पीठ मळून झालंय। आता आपल्या ह्याच पिठाला आपण 3 चवी देणार आहोत। त्यासाठी मी ह्याचे 3 समान भाग करून घेते। हे 2 मी बाजूला ठेवते। आपण पिठाचे जे 3 भाग केले होते त्यातला एक गोळा मी घेतलाय, हा थोडासा असा पसरून घेतलाय। त्याच्यात हे अर्धा चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा कुटलेलं जिरं, अगदी थोडासा हात ओला करायचा आणि मिक्स करून घ्यायचा। व्यवस्थित मिक्स करून घेतलंय मी। आता ह्याचा असा एक रोल तयार करून घ्यायचा। हात आपण बाजूला ठेवूया आणि दुसरी चव तयार करूया। हा दुसरा पिठाचा गोळा आहे, तो पण थोडासा असा पसरून घ्यायचा आणि त्याच्यात हे आपण जे चिली फ्लेक्स घेतलेत ते घालूया। थोडंसं पाणी हाताला लावून घेतले फक्त मी आणि तेही असं चांगलं मिक्स करून घेऊया। आता चिली फ्लेक्स चांगले मिक्स करून घेतलेत मी। ह्याचा पण आपण असा एक रोल तयार करून घेतलाय। आता हे बाजूला ठेवून तिसरं आपण पीठ घेऊया। हे तिसरं पीठ आहे, हे पण थोडंसं असं पसरून घ्यायचं
आणि जी हिरवी मिरची आपण घेतली ती हिरवी मिरची घालूया. हाताला थोडंसं पाणी लावून असं पसरून घेते मी आणि मिक्स करायचं व्यवस्थित. हे पण पीठ चांगलं मळून घेतलंय, मिरची चांगली मिक्स केली आहे. ह्याचा पण आता असा रोल तयार करून घेतलाय. आता आपण हे तिन्ही रोल शिजवून घेणार आहोत. पीठ शिजवण्यासाठी मी पातेल्यामध्ये पाणी उकळून घेतलंय. त्याच्यावर ही चाळण ठेवली. ह्या चाळणीवर मी हा ओला करून कॉटनचा कपडा ठेवलेला आहे. कपडा ठेवल्यामुळे काय होतं, पाण्याची जी वाफ येते त्याचं जे पाणी तयार होतं ते पाणी ह्या पिठाला लागत नाही आणि पीठ ओलं होत नाही, म्हणून कपडा ठेवायचा. आता हे तीनही रोल आपण ह्याच्यात ठेवूया आणि शिजवून घेऊया. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया. सुरुवातीला 2-3 मिनिट मध्यम गॅसवर शिजवायचं, नंतर बारीक करायचं आणि 15 मिनिट चांगलं शिजवून घेऊया. 15 मिनिटं झाल्यानंतर आपण याचं झाकण काढून घेऊया. पीठ आपलं चांगलं शिजलेलं आहे. आता ह्यातला एकच गोळा आपण काढून घ्यायचा, बाकीचे दोन्ही गोळे झाकून ठेवायचे. त्यामुळे पीठ गरम राहील आणि आपल्याला पापड पटापट करता येतील. पीठ जर थंड झालंय असं वाटत असेल तर परत याच चाळणीत ठेवायचं, गॅस चालू करायचा आणि एक 10 मिनिटं गरम करून घ्यायचं. यातला एक गोळा आपण काढून घेऊया. आता हे आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे, पण अजून गरम आहे म्हणून आधीसारखंच आपण पेल्याने थोडं मळून घेऊया. पीठ मी पेल्याने थोडं मळून घेतलंय. आता हे पीठ थोडंसं गार झालंय. आता आपण हाताने मळायचं, पण आपल्या हाताला थोडं तेल लावायचं. आता पाण्याचा वापर नाही करायचा, थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे पीठ चांगलं गोळा करून आता मळून घेऊया 1-2 मिनिट परत. दोन मिनिट मी पीठ चांगलं मिक्स करून आणि मळून घेतलंय. आता आपल्याला ह्याचे पापड लाटायचे. त्यासाठी ह्याचे छोटे छोटे असे गोळे करायचे, अगदी छोट्या लिंबा एवढे. या आकाराचे आपण 2-4 गोळे करून घेऊया. पापड लाटण्यासाठी मी पोळपाट घेतलंय आणि पोळपाटावर हा एक प्लास्टिकचा पेपर घेतलाय. ह्या पेपरवर आपण थोडंसं अगदी बोटभरच तेल लावायचं. एकदाच तेल लावायचं, परत परत तेल लावण्याची गरज नाही. हा दुसरा एक पेपर आहे, त्याच्याही एका बाजूला आपण तेल लावून घेऊया. आता याच्यावर आपण जी लाटी तयार केली आहे पिठाची ती ठेवूया आणि ही तेलाची बाजू ह्याच्यावर घालूया आणि लाटण्याने अलगद लाटून घ्यायचं. आता हे लाटून झालं की हा वरचा पेपर काढून घ्यायचा आणि ज्याच्यावर आपण वाळत घालणार आहोत त्याच्यावर हा पापड घालायचा. तर ज्याच्यावर आपण वाळत घालणार आहे त्याच्यावर आपण हा पेपर असा घालूया आणि हा वरचा प्लास्टिकचा पेपर काढून घ्यायचा. किंवा आपण असं सुद्धा करू शकतो, डायरेक्ट ज्याच्यावर वाळत घालणार आहोत त्याच्यावरच असं थोडंसं तेल लावून घ्यायचं. ही लाटी त्याच्यावर ठेवायची, हा पेपर वरचा, आणि आपल्या बोटाने आपण असा पापड करून घेऊ शकतो. हे झालं की हा पेपर आपला काढून घ्यायचा. आपल्याकडे रोटी मेकर किंवा पुरी मेकर असेल तर त्याचाही आपण वापर करू शकतो पापड लाटण्यासाठी. माझ्याकडे रोटी मेकर आहे. मी खाली पेपर ठेवलाय, त्याच्यावर हा दुसरा पेपर आता हे आपण ज्याच्यावर वाळत घालणार आहोत त्याच्यावर घालायचं.
याच पद्धतीने आपण सगळे पापड करून घ्यायचे। हे संपलं की आपण दुसरेही 2 जे रोल आहेत तेही असेच करून घ्यायचे। 2 दिवस उन्हात चांगले वाळवायचे। आपले पापड तयार। 2-3 दिवस उन्हामध्ये वाळवून तयार झालेले आहेत आपले तांदळाचे पापड। यापूर्वीही बटाट्याचे वेफर्स, साबुदाण्याचे पापड, मिश्र डाळींचे सांडगे आणि नाचणीचे पापड हे पदार्थ मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत। ते तुम्ही वरती आय बटनमध्ये किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता। आता हे पापड आपण तळून सुद्धा बघूया। पापड तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे। एकाच पिठापासून आपण 3 चवींचे तांदळाचे पापड केलेत। तयार झालेले आहेत आपले तांदळाचे पापड। तुम्ही ही करून पहा, कसे होत आहेत हे तुम्ही मला तुमच्या कमेंट्सद्वारे अवश्य कळवा। लाईक आणि शेअर करायला विसरू नका। तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे तुम्ही माझ्या नवीन पदार्थांचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकाल। भेटूया पुन्हा नवीन पदार्थासह। तोपर्यंत नमस्कार।